नमस्कार, मी सुईली आणि आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह. बेटर लिव्हिंगच्या माध्यमातून रोज आपण भेटत असतो, वेगवेगळ्या विषयांवर चर्चा करत असतो आणि त्याचबरोबर महत्त्वाच्या घडामोडींचा आढावा देखील घेत असतो. तर हे आहे आजचं दैनिक कोकण सात आणि पाहणार आहोत आज कुठकुठल्या महत्त्वाच्या घडामोडी ज्या राज्यात घडलेल्या आहेत किंवा आता घडणार आहेत. तर कालचा दिवस हा गेला तो म्हणजे राष्ट्रवादीच्या बैठकीकडे सगळ्यांचं लक्ष त्या ठिकाणी लागलं होतं आणि यात अध्यक्ष कोण अशी चर्चा जोरदार होती. यात सुप्रिया सुळे यांचं नाव आघाडीवर होतं, त्यांच्याच नावावर शिक्कामोर्तब होणार अशा प्रकारच्या बातम्या ज्या आहेत त्या चर्चेत होत्या. त्याचबरोबर जयंत पाटील आणि जितेंद्र आव्हाड या बैठकीला उपस्थित नव्हते, त्यामुळे ते नाराज असल्याच्या चर्चांना देखील उधाण आलं होतं. त्याबाबत जयंत पाटील यांना विचारलं असता त्यांनी मात्र स्पष्ट शब्दात सांगितलंय की त्यांना कदाचित गरज वाटली नसेल मला या बैठकीला बोलावण्याची, पण मी नाराज नाहीये, ना मी पक्षावर नाराज आहे ना शरद पवार यांच्यावर नाराज आहे, अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलंय. आणि दुसरीकडे जितेंद्र आव्हाड यांनी मात्र आपल्या पदाचा जो राजीनामा आहे तो दिलेला आहे आणि शरद पवारांनी आपल्याला विश्वासात घ्यायला हवं अशा पद्धतीनं त्यांनी नाराजी बोलून दाखवली. तर दुसरीकडे सगळ्या घडामोडी झाल्यानंतर संध्याकाळी प्रफुल्ल पटेल यांनी मात्र पत्रकार परिषद घेत अनेक महत्त्वाच्या स्पष्टीकरण देण्याचा प्रयत्न केला. त्यांनी सांगितलं की कुठल्याही प्रकारची बैठक बोलावलेली नव्हती आणि शरद पवारांनी फोन केल्या मात्र जयंत पाटील संध्याकाळपर्यंत मुंबईत पोहोचणार आहेत असं सुद्धा त्यांनी सांगितलंय. तर ते पुढे हेही म्हणालेत की मला अध्यक्षपदासाठी मी पूर्णपणे तयार नाहीये, माझ्याकडे जी जबाबदारी आहे ती मी पार पाडेन आणि फक्त सुप्रिया सुळे यांच्या नावाची चर्चा झाली आहे त्यावर शिक्कामोर्तब वगैरे अशा कुठल्याही बातम्या नाही आहेत किंवा असं कुठलंही प्रकरण घडलेलं नाहीये आणि राष्ट्रवादीत एकजूट आहे, कुठलीही फूट पडलेली नाहीये आणि जयंत पाटील सुद्धा पक्षावर नाराज नाही आहेत अशा पद्धतीनं त्यांनी सारवासारव करण्याचा प्रयत्न केला. ही पत्रकार परिषद घेतली. मात्र आता सुद्धाचा दिवस सुद्धा या घडामोडींकडे आपलं लक्ष असणार आहे की नेमकं राष्ट्रवादीत घडतंय काय, आजच अध्यक्षपदावर शिक्कामोर्तब होतंय की शरद पवार आपला निर्णय बदलतात. या सगळ्या घडामोडींचा आढावा आपल्याला घ्यायचाच आहे. त्यासाठी पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह. त्याचबरोबर खळबळजनक माहिती जी आहे ती भाजप प्रदेश सचिव निलेश राणे यांनी दिली आहे. 6 मेला उद्धव ठाकरे बारसूत जाणार आहेत. स्वतः त्यांनी वज्रमूठ सभा होती त्यामध्ये अशी माहिती दिली होती की मी बारसूत जाणार, तिथल्या आंदोलकांशी भेटणार आणि चर्चा करणार आणि याच पार्श्वभूमीवर राजकारण सुद्धा आपल्याला पाहायला मिळत आहे. एकीकडे दुसरीकडे नारायण राणे यांनी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी असं सांगितलंय की येऊ देत त्यांना कोकणात, नंतर आम्ही बघतो अशा पद्धतीचं वक्तव्य केलं होतं. जर त्यांनी विरोध दर्शवला तर आम्ही समर्थनार्थ मोर्चा काढू असं वक्तव्य जे आहे ते नारायण राणे यांनी केलं होतं आणि त्यालाच राजन साहेब यांनी उत्तर दिलंय. राणेंनी ठाकरेंना अडवण्याची भाषा करू नये, अगोदर आमच्याशी सामना करा अशा पद्धतीचं जे वक्तव्य आहे ते राजन साहेबांनी केलं. तर दुसरीकडे काल प्रेस घेत भाजप प्रदेश सचिव निलेश राणे यांनी मात्र अनेक गौप्यस्फोट केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. खळबळजनक माहिती त्यांनी दिल्याचं पाहायला मिळतंय. ठाकरेंच्या दौऱ्यादरम्यान बारसूत काहीतरी घातपात करण्याचा प्रयत्न सुरू असल्याची माहिती त्यांनी दिली, त्यामुळे एकच खळबळ माजली आहे. जिलेटिनच्या काड्या विरोधक जमवत असल्याची सुद्धा त्यांना माहिती मिळालेली आहे. अशा पद्धतीची जी माहिती आहे त्यांनी प्रेसमध्ये दिलेली आहे आणि जर मला पोलिसांनी बोलवलं तर मी नक्कीच त्यांना सहकार्य करेन, याबाबतची माहिती देईन. ज्या पद्धतीनं माझ्यापर्यंत या बातम्या पोहोचतात याचा अर्थ असा आहे की कुठेतरी घातपात घडवण्याचा प्रयत्न जो आहे तो होणार आहे. आम्ही बारसूच्या समर्थनार्थ आहोत. ते असं म्हणतात की स्थानिकांचा या आंदोलनाला विरोध नाही आहे, स्थानिकांचा विरोध आहे आंदोलनाला, मात्र जे बाहेरचे लोक आहेत ते येऊन इथं आंदोलन करतात त्यामुळे वातावरण चिघळतं अशा पद्धतीचं त्यांनी वक्तव्य केलंय. जर आता हा प्रकल्प कोकणातून गेला तर यापुढे एकही असा प्रकल्प हा जो कोकणात येणार नाही अशा पद्धतीचं वक्तव्य सुद्धा त्यांनी केलंय. त्यामुळे आज या वक्तव्यावरून, आज या घडामोडींवरून अनेक चर्चांना उधाण येणार आहे. याबाबत आता उद्धव ठाकरे असतील किंवा अन्य नेते असतील त्यांच्या काय प्रतिक्रिया येत आहेत, खरंच असं बारसूत घडतंय का, या संदर्भातले सुद्धा अपडेट आपल्याला घ्यायचे आहे. तर काल एक दुर्दैवी घटना घडली, ती म्हणजे पेण नजीक भीषण अपघात झाला आणि या देवगडातलं जे जोडपं होतं
त्याचा भीषण अपघात झाला. त्यात पत्नी आहे ती ठार झाली आणि पती मात्र जखमी झाला. देवगड तारामुंबरी येथील ही महिला आहे जी ठार झालेली आहे. स्पृहा खवळे असं त्यांचं नाव आहे. मात्र या अपघातातून त्यांचे पती जे आहेत ते वाचलेले आहे. तर दुसरीकडे रत्नागिरीत एक महत्त्वाची घडामोड घडली, ती म्हणजे एका अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून तिचा खून करण्यात आला होता आणि तब्बल 5 वर्षांनी याचा निकाल लागला. आरोपीला मरेपर्यंत फाशीची शिक्षा सुनावण्यात आली आणि याच्याचमुळे गावकऱ्यांनी जे सरकारी वकील होते, जे त्यांची बाजू मांडत होते, त्यांचा सत्कार केला. अशा पद्धतीची ही घटना घडली होती. खेड तालुक्यात ही घटना घडली होती. तर दुसरीकडे अतुल काळसेकर यांची महाराष्ट्र प्रदेश भाजपा उपाध्यक्षपदी निवड झालेली आहे. अतुल काळसेकर हे भाजपातलं एक महत्त्वाचं नाव आहे. ते प्रत्येक संघटना बांधणीसाठी त्यांचा प्रयत्न सुरू असतो आणि त्याचंच फळ म्हणून त्यांची आता उपाध्यक्षपदी महाराष्ट्र प्रदेश भाजपा उपाध्यक्षपदी निवड झाली आहे. त्यामुळे अशा महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा आपल्याला घ्यायचाच आहे. त्यामुळे तुम्ही पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. तर आता येऊया आपल्या बेटर लिव्हिंगकडे. आज आपल्याला काय पाहायचं आहे, तर सुरुवात करूया त्यासाठी आपल्या ज्योतिषशास्त्रापासून. ज्योतिषशास्त्र असं म्हणतंय की 12 वर्षांनी चंद्रग्रहणाला चतुर्ग्रही योग जुळून आलाय आणि 4 अशा भाग्यशाली आहेत त्यांना त्याचा फायदा होऊ शकतो. तर 15 मेला वृषभ राशीत सूर्य प्रवेश करणार आहे आणि हा करताच योग संपेल. ज्योतिषशास्त्रानुसार ज्यांची राशी मेष आहे त्यातला पहिला मेष आपण पाहूया. ज्योतिषशास्त्रानुसार ज्यांची राशी मेष आहे त्यांच्यासाठी वर्षाचं पहिलं चंद्रग्रहण अनेक शुभ संधी घेऊन येत आहे. नोकरीत नवीन संधी मिळू शकतात आणि ध्येय साध्य करण्यासाठी तुम्ही सर्वतोपरी प्रयत्न कराल. त्यानंतर व्यापारी वर्गाला चांगला नफा मिळू शकतो. सिंह राशीचं आपण पाहूया. ज्योतिषशास्त्रानुसार ज्या लोकांची सिंह राशी आहे त्यांच्यासाठी वर्षाचं पहिलं चंद्रग्रहण कुटुंबात सुख समृद्धी घेऊन येईल. रखडलेली कामं जी आहेत ती मार्गी लागतील आणि काही मोठी उपलब्धी तुमच्या हातात येऊ शकते. ज्योतिषशास्त्रानुसार ज्या लोकांची धनु राशी आहे त्यांना करिअरमध्ये अनेक संधी मिळू शकतात. उत्पन्नाचा चांगला स्रोत मिळू शकतो. तुमची आर्थिक स्थिती सुधारेल आणि आत्मविश्वास देखील वाढेल. ज्या लोकांची राशी मीन आहे त्यांच्यासाठी वर्षातलं पहिलं चंद्रग्रहण पैशांशी संबंधित समस्या दूर करेल आणि तुमच्या करिअरला नवी दिशा मिळू शकेल. आणि या दरम्यान तुम्हाला प्रिय व्यक्ती आणि जुन्या मित्रांना भेटण्याची सुद्धा संधी मिळेल. त्याचबरोबर स्वाती नक्षत्रात जन्मलेल्या लोकांनी या काळात सावधगिरी बाळगणं आवश्यक आहे. तूळ राशीच्या लोकांनी काळजी घ्यावी कारण वर्षातील पहिलं चंद्रग्रहण तूळ राशीत होत आहे. तर आता असे काही फोटो असतात जे घर आणि दुकानासाठी अशुभ मानले जातात. तर ते फोटो कोणते आहेत, तर वाहते पाणी आणि धबधब्याचा फोटो. घरात वाहत्या पाण्याचे किंवा धबधब्याचे फोटो नाही लावले आणि वाहत्या पाण्याचा फोटो घरात असेल तर आर्थिक नुकसान होण्याची शक्यता असते. वास्तूनुसार ज्या घरात वाहत्या पाण्याचा फोटो असतील ते धन तिथं टिकत नाही तसं म्हणतात. रडत असलेल्या बाळाचे फोटो, आर्टच्या नावावर विचित्र फोटो लावण्याची प्रथा असते. त्याचबरोबर बऱ्याच लोकांच्या घरात रडत असलेल्या मुलांचे फोटो लावण्यात येतात. या प्रकारचे फोटो घर किंवा दुकानात लावणं शुभ नसतं आणि मुलांना सौभाग्याचं प्रतीक मानलं जातं. त्यामुळे रडत असलेल्या मुलांचे फोटो लावल्यानं दुर्भाग्यात वाढ होते. जहाज किंवा बोट बुडत असल्याचे फोटो जर लावले तर तुमचं सौभाग्य बुडवेल आणि घरात बुडत असलेल्या बोटीचे फोटो किंवा शोपीस तुमच्या संबंधांवर वाईट परिणाम करतात. आणि हिंस्र जनावरांचे फोटो हे सुद्धा धोकादायक ठरू शकतात. जंगली जनावरांचे फोटो शोपीस घरात ठेवल्यानं घरी असलेल्या लोकांचा स्वभाव देखील रागीट होऊ शकतो. अशांती आणि क्लेश वाढतं. त्याचबरोबर कुठल्याही युद्धाला दर्शवणारे फोटो सुद्धा घातक ठरू शकतात. त्यामुळे ते सुद्धा न लावणं योग्य मानलं जातं. मात्र असा कुठलाही दावा जो आहे तो कोकण 7 लाईव्ह करत नाही. त्याचबरोबर आणखीन काही महत्त्वाच्या आपल्याला टिप्स पण जाणून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही जर चष्मा वापरत असाल तर तुमच्यासाठी काही गोष्टी आहेत. काही गोष्टी तुम्हाला ध्यानात ठेवणं गरजेचं आहे. तर नेमकं काय, तर चष्म्याची देखभाल करण्याच्या काही सोप्या युक्त्या आपण पाहूयात आता. तर चष्मा पुसताना थोडा ओला करून घ्यावा. साध्या पाण्यानं धुतल्यास अधिक चांगलं. चष्मा पुसण्यासाठी मऊ सुती किंवा होजिअरीचे विशिष्ट कापड वापरावं. हे देखील कापड महिन्यातून एकदा स्वच्छ करावं. शर्ट, कुर्ती, साडीचा पदर, हात रुमाल याचा वापर चष्मा पुसायला करू नये. या कपड्यांमधील धूळ चष्मांच्या काचावर ओरखडे आणायला पुरेशी ठरते.
त्यानंतर चष्म्यावर तेलकट थर जमा झाल्यास पाण्यात किंचित हात धुवायचा, लिक्विड सोप घालून त्यानं चष्मा धुवावा. चष्मा पुसताना संपूर्ण काच एका बाजूने सलग दुसऱ्या बाजूला जात पुसावी, पुढे मागे किंवा गोल गोल काचेला रगडू नये. त्यानंतर चष्मा काढून घालताना दोन्ही हातांचा वापर करावा. एका हातानं काढघाल केल्यामुळे चष्म्याचं संतुलन बिघडतं. त्याचबरोबर वाकडा असेल, खाली घसरणारा चष्मा लगेचच नीट करून घ्यावा. तांत्रिक कौशल्याचं आहे. यासाठी नेत्रतज्ञ आपली मदत करतात. घरच्या घरी अशी दुरुस्ती करायला तुम्ही जाऊ नका, तुमचे पैसे वाचवायला जाऊ नका, यामुळे तुमचं नुकसानच जास्त होऊ शकतं. त्यामुळे धातूची फ्रेम असल्यास नाकावर स्थिरावणाऱ्या सिलिकॉनच्या प्लास्टिकच्या मऊ तक्त्या साधारण 6-8 महिन्यांनी बदलून घ्यावा. त्यामुळे नाकावर काळे डाग, खड्डे पडण्याची शक्यता कमी होते. चष्मा डोळ्यासमोर काढून ठेवायचा झाल्यास त्याच्या डबीत सुरक्षित जागी ठेवावा. चष्मा हरवला, विसरला किंवा फुटला की फार गैरसोय होते. ती टाळण्यासाठी किमान एक साधा चष्मा जास्तीचा बनवून ठेवावा, जे तुम्हाला फायदेशीरच ठरू शकतं. आता आई वडील आणि मूल यांचं नातेसंबंध कसे असावेत, तर त्यासाठी काही टिप्स आहेत. तर आजकाल आपण पाहतोय की आई वडील हे दोघेही जॉब करतात. त्यामुळे मुलं शक्यतो आजी आजोबा नसल्यामुळे किंवा आजी आजोबा बाजूला राहत असल्यामुळे एकटी पडतात, किंवा आजी आजोबा असले तरी आई वडिलांचा जास्तीत जास्त त्यांना सहवास मिळत नाही. तर अशा वेळी हे नातेसंबंध कसे जोपासावेत ते आपण जाणून घेऊया. तर रात्री जेवताना मुलांसोबत गप्पा मारण्याची सवय लावावी. घरात आदळआपट मुलांसमोर करू नये. रोज एका चांगल्या कामाची सवय लावा, त्याबद्दल बोला. मुलांना सतत घालून पाडून बोलू नका, मुलं तुम्हाला अवॉइड करायला लागतील. त्यानंतर चांगले गुरु भेटले की तुम्ही बदलू शकता. वयाच्या कोणत्याही टप्प्यावर हा बदल शक्य आहे. त्यासाठी आपल्या मुलांसाठी आपण चांगले गुरु व्हा. मुलांसाठी बाबांकडे वेळ असावा. बाईसाठी बाबांनी मुलांसमोर छोट्या छोट्या गोष्टीतून प्रेम व्यक्त करावं. मूल ही इन्व्हेस्टर नाहीये, तर माझ्या म्हातारपणाची गाठी म्हणून मुलांकडे अजिबात पाहू नका. मुलांदेखत कुठलंही व्यसन करू नका. कुठलीही गोष्ट घरात विकत घेण्याच्या निर्णयात आपल्या मुलाला समाविष्ट करून घ्या. मूल कितीही लहान असेल तरी प्रोसेस समजून सांगा. मुलांचे कोणते छंद जोपासू शकतात याबाबत घरात चर्चा करा. मुलांची गरज समजून घ्या. ऑफिसमध्ये जाताना बॉस म्हणून जा, पण घरी येताना नवरा म्हणून या. मुलांना कधीही नकारात्मक बोलायचं नाही. नालायका, गधडा असे शब्द शक्यतो वापरू नका. मुलांना मार दिल्यानं कोणतेच चांगले परिणाम होत नाहीत. मुलं खोटं बोलायला शिकतात. प्रेमापोटी देखील मारू नये. त्यानंतर तू जर असं केलंस तर मी तुला एकटं सोडून देईन असं मुलांशी कधीच बोलू नका. यश हे माणसाच्या इच्छेनुसार निर्माण होत असतं. त्याचबरोबर मुलांच्या प्रोग्रेस बुककडे पाहण्याचा दृष्टिकोन निकोप हवा. तरुण मुलं हत्या, आत्महत्या यांसारख्या समाजात घडणाऱ्या गोष्टी करतात. यामुळे मुलं लहान वयातील संस्कारांवर बहुतांशी अवलंबून असतात. यासाठी घरातील बाबांनी ऑफिसमध्ये, कामाच्या ठिकाणी झालेला अपमान, लॉस घरी कुटुंबाशी शेअर करा. मुलं कितीही वयाची असली तरीही या सुसंवादामुळे नक्कीच तुमचं बॉन्डिंग अधिक चांगलं होईल. तर आता काही स्मार्ट वॉच तुम्हाला अवेलेबल झालेले आहे. 100पेक्षा जास्त स्पोर्ट्स मोडसह 10,000चा वॉच 1,000ला मिळतोय. तर असं कुठले हे वॉच आहेत ते आपण जाणून घेऊया. तर मार्केटमध्ये एकापेक्षा एक दमदार स्मार्ट वॉच पाहायला मिळत आहेत. अगदी कमी बजेटपासून ते लाखोंच्या घरातही हे स्मार्ट वॉच अवेलेबल आहे. तुम्हालाही कमी बजेटमध्ये ब्रँडेड वॉच हवी असेल तर ॲमेझॉन इंडियावर फायर बोल्ट कंपनीचे एक दमदार स्मार्ट वॉच फक्त 1,000 रुपयांना मिळते. फायर बोल्ट निंजा 3 हे वॉचचं नाव असून विशेष म्हणजे 100पेक्षा जास्त स्पोर्ट्स मोड असणाऱ्या वॉचमध्ये 5 वेगवेगळे कलर्स ऑप्शनही आहे. तर 10,000 किंमत असणाऱ्या वॉचवर कंपनी 90% डिस्काउंट देते. स्मार्ट वॉच बनवण्यासाठी प्रसिद्ध असणाऱ्या फायर बोल्ट कंपनीच्या वॉचेसना मार्केटमध्ये सध्या चांगली मागणी आहे. त्यात अमेझॉन इंडियावर लिमिटेड टाइम डील सोबत फायर बोल्ट निंजा 3 ही वॉच अगदी 1,000 रुपयांच्या किमतीत मिळते. त्यामुळे एक बेस्ट व्हॅल्यू फॉर मनी डील साबित होऊ शकतं. त्यामुळे जर तुम्ही स्मार्ट वॉच खरेदीच्या विचारात असाल तर याचाही तुम्ही नक्कीच विचार करू शकता. तर अशा वेगवेगळ्या घडामोडी आपल्याला जाणून घ्यायच्याच आहेत. तर त्यासाठी पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साथ लाईव्ह. आता इथंच थांबतोय.